सो हाय एव्हरीवन, वेलकम अँड वेलकम बॅक टू माय चॅनल. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही आज बघू शकता इथे खूप पाऊस पडून गेलेला आहे पहाटे 7-8 च्या दरम्यान. तर तुमचं स्वागत आज कडक उन्हामध्ये झालेलं नाही आहे. तर मी झालेले आहे फ्रेश, आंघोळ वगैरे करून रेडी झालेले आहे. नाश्ता पण माझा झालेला आहे. तर आता लागूयात स्वयंपाकाच्या तयारीला. तर आज काय स्पेशल बनवणार बघूया, आपल्या किचनकडे वळूयात. तर मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी पीठ. तर हे गव्हाचं पीठ आहे आणि ते मी मळून घेतलेलं आहे. लगेचच मी 15 ते 20 मिनटानंतर झाकून ठेवून याच्या पोळ्या बनवल्या आहेत. एक 4 ते 5 मी पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. मी जास्तीच्या पोळ्या बनवत नाही. आणि पोळ्या झाल्यानंतर थोडीशी भांडी होती नाश्त्याची, तर ती घासून घेतलेली आहे. किचन पण मी क्लीन केलेले आहे. तर आपण बनवूया आता फोडणीचं वरण. तर इथे घेतलेली आहे मी अर्धा वाटी मूग डाळ आणि 6 ते 7 हिरवी मिरची, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि मी ते गॅसवर ठेवलेलं आहे कुकर मीडियम फ्लेमवर गरम होण्यासाठी. त्यात घातलेली आहे अर्धा पळी तेल आणि त्यात मी टाकणार आहे आता 1 चमचा जिरे. तर इथे मी लसूण आणि मिरचीची पेस्ट हलकी फिरून घेतलेली आहे. तर तुम्ही ती ठेचूनसुद्धा घेऊ शकता. आणि यातच मी आता वरणाला फोडणी देणार आहे. वेगळ्या पद्धतीने मी डाळ शिजून घेतलेली नाही, तर फोडणीतच मी आता वरण बनवणार आहे आणि डाळ घालून घेणार आहे. तर इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो वापरलेला आहे आणि तो फ्राय झाल्यानंतर मी ते ॲड करणार आहे. अर्धा टीस्पून हळद पावडर आणि त्यात मी 1 ग्लास पाणी ॲड करून घेते. तर आपल्याला इथे ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ आणि उकळी आल्यानंतर आपण डाळ त्यामध्ये ॲड करून घेऊयात आणि 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये डाळ जी आहे ती परफेक्ट शिजून जाते. तुम्हाला जर या पद्धतीत वरण आवडत असेल तर तुम्ही असं सुद्धा ट्राय करू शकता किंवा तुम्ही अगोदर डाळ शिजून घेऊन फोडणीसुद्धा देऊ शकता. तर मी इथे ॲड केली आहे मूठभर कोथिंबीर. 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर डाळ झालेली आहे रेडी आणि मी ती एका पातेल्यात काढून घेतलेली आहे. त्यानंतर लगेचच त्या कुकरमध्ये आता मी राईस बनवून घेणार आहे. तर 1च्या दरम्यान लागलेली होती भूक, तर मला फोडणीच्या वरणामध्ये अशी चपाती चुरून फार आवडते. तर हे ताट मी बनवले आहे माझ्या हजबंडसाठी. ते आहे चटणी, शेंगदाण्याची चटणी, तर फोडणीचं वरण, भात आणि पोळी. जेवणानंतर काढली मस्तपैकी एक झोप. 5 ते 6च्या दरम्यान मी बनवलेला चहा आणि माझा चहा मी गॅलरीत मस्तपैकी एन्जॉय करते. रील्स काढण्यासाठी मी इथे लावलेली ती रिंग लाईट. तर चला आता लागूयात स्वयंपाकाच्या तयारीला. तर स्वयंपाक आज खूपच कमी आहे तसं म्हणायला गेलं तर. तर सकाळचा डाळ भात आणि आता मी इथे बनवणार आहे सिंपलमध्ये अंड्याची भुर्जी. तर मी ते घेतलेले आहेत 4 अंडे. तर चपाती मी बनवून घेतलेली आहे. तर आपण ह्याच प्लेटीमध्ये हे अंडे फोडून घेऊयात. अंडी मी फोडून घेतलेली आहे प्लेटमध्ये आणि मी लगेचच गॅसवर तवा ठेवलेला होता मीडियम फ्लेमवर. त्यात मी 1 पळी तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपण अर्धा टीस्पून म्हणजे अर्धा चमचा इथे हळद पावडर ॲड करणार आहे. हे फोडून घेतलेले अंडे आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. तर तव्यावर टाकल्यानंतर अंडी त्यानंतर मी ॲड करते चवीनुसार इथे मीठ. तर खूप साध्या पद्धतीने आज मी अंड्याची भुर्जी बनवलेली आहे. तर खूप आज साधं खायचं मन होतं म्हणून मी साधीच बनवली भुर्जी. नाहीतर इथे मी ॲड करते टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची. मला कशी भुर्जी आवडते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर थोडंसं आपण हे फ्राय करून घेणार आहोत आणि अंडीशी थोडीशी 50% शिजल्यानंतर तर मी त्यात ॲड करणार आहे अर्धा टीस्पून म्हणजे अर्धा मोठा चमचा मी ते लाल तिखट ॲड करणार आहे. मध्ये मी कोणत्याही प्रकारचा मसाला वापरलेला नाही. तर मी इथे फक्त वापरलेली आहे लाल तिखट आणि लाल तिखट टाकून मी व्यवस्थितपणे सगळीकडे मिक्स करून घेते. वाजलेले होते रात्रीचे 8:30. भूक पण खूप लागलेली होती. तर इथे आता मी जेवायला घेणार आहे. तर जेवायला आहे माझी साध्या पद्धतीने बनवलेली अंड्याची भुर्जी आणि वरण, चपाती आणि भात. तर चला जेवूयात. तर इथे मॅच बघता बघता आम्ही दोघांनी जेवण केलेलं. तर 1 9:30च्या दरम्यान जेवण झालेलं
आणि जेवण झाल्यानंतर खूप बोर झालेलं होतं. विचार केला की जाऊयात फिरायला. तर इथे मी झालेली आहे रेडी आणि आज दिवसभरामध्ये मी रील्स बनवल्या. तर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला फॉलो केलेलं नसेल तर नक्की करा. मी तिथे नवनवीन अशा रील्स बनवत असते आणि रील्स टाकत असते इंस्टाग्रामवरती. तर निघूयात आता. बाहेर आल्यानंतर पाऊस पडून गेलेला होता. मातीचा अप्रतिम सुगंध येत होता. खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर सुगंध येत होता आणि त्यानंतर खूप गार वारा देखील होता. पण गाडी जी होती, बाईक जी होती, झालेली पंक्चर आणि आम्ही पंक्चरचं शॉप शोधत होतो. तर शोधल्यानंतर आम्हाला एक पंक्चरचं शॉप जे आहे ते 9:30 ते 9:45च्या दरम्यान उघडं दिसलेलं. तर हे ओपनच होतं. तर आम्ही चेक केलं तर खरंच हे टायर जे होतं ते पंक्चर झालेलं होतं. तर 10 ते 15 मिनिट लागलेले पंक्चर काढण्यासाठी. त्यानंतर आम्ही कॅफेमधून आईस्क्रीम वगैरे घेतली आणि निघालेलो परत घराकडे. तर आम्ही आलेलो घरी. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर इथे मी खात होते आईस्क्रीम. तर ती विरघळू नये म्हणून मी लवकरात लवकर समाप्त करण्याचा प्रयत्न करत होते. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर सबस्क्राईब करा.